Example number 1. If set A equal to 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Determine the truth value of the following. Number 1. There exist. उलटा ई जो सिम्बॉल आहे त्याला देर एक्झिस्ट म्हणतात. आपण सेटमध्ये शिकलोय. देर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू ए सच दॅट एक्स मायनस 4 इक्वल टू 3. हा क्वेश्चन आहे. त्याचा आन्सर देर एक्झिस्ट एक्स बिलॉंग्स टू ए. ए सेटमधला एखादा एलिमेंट घ्यायचा आणि त्याचं व्हॅल्यू टाकल्यानंतर आन्सर 3 यायला पाहिजे. ॲटलिस्ट 1 म्हणजे 1 तरी एलिमेंट त्यातला पाहिजे. मग तो 7 घेतला आपण. 7 minus 4 equal to 3. Therefore x equal to 7 satisfied the equation x minus 4 equal to 3. तिथं चुकून x minus 7 झालंय तर तिथं x minus 4 पाहिजे. x minus 4 equal to 3. Therefore given statement is true and its truth value is t. Similarly second question. फॉर एव्हरी तो सिम्बॉल आहे फॉर एव्हरी आपण सेटमध्ये पाहिला आहे. फर्स्ट वन मधला सिम्बॉल आहे देर एक्झिस्ट. देर एक्झिस्ट म्हणजे उलटा ई. आणि फॉर एव्हरी एक्स बिलॉंग्स टू ए एक्स प्लस 1 ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 3. फॉर एव्हरी म्हणजे प्रत्येक एलिमेंटला एक्सची व्हॅल्यू टाकल्यानंतर त्यात वर गेल्यानंतर 3 पेक्षा मोठा यायला पाहिजे. तर आता फॉर एक्झाम्पल एक्स इक्वल टू 1 घेतलं. x इक्वल टू 1 घेतलं तर 1 प्लस 1 किती होतं 2. विच इज नॉट ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 3. फॉर x इक्वल टू 1 इज नॉट ट्रू. x इक्वल टू 1 घेतलं तर ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 3 येत नाही. त्यामुळे एकाला जरी ते फेल झालं तरी इट्स ट्रूथ व्हॅल्यू इज EF. तिथं फॉर एव्हरी दिले. त्यामुळे जर देर एक्झिस्ट दिलं असतं तर मग ते ट्रू आलं असतं. पण फॉर एव्हरी म्हणजे प्रत्येक एलिमेंटला ते ट्रू होत नाही. त्यामुळे त्याची ट्रूथ व्हॅल्यू ही एफ आलेली आहे. क्वेश्चन नंबर 3. फॉर एव्हरी एक्स बिलॉंग्स टू ए 8 मायनस एक्स लेस दॅन ऑर इक्वल टू 7. लेस दॅन ऑर इक्वल टू 7. एक्सची कुठली व्हॅल्यू टाका. 1 टाकली तर 8 मायनस 1 7 येते म्हणजे इक्वल टू 7 येते. 2 टाकली तर लेस दॅन 7 येते. 3 टाकली लेस दॅन 7. 4, 5, 6, 7. सगळ्या ए मधल्या एलिमेंटला ते इक्वेशन सॅटिस्फाय होतं. त्यामुळं त्याची ट्रूथ व्हॅल्यू टी आहे. नंबर 3. नंबर 4. देर इज नो एक्स in A which satisfy x plus 8 equal to 16. x ची व्हॅल्यू ए सेट मधली कुठली टाका. 7 प्लस 8 16 येत नाही. तिथे 8 त्याच्यात नसल्यामुळे 8 प्लस 8 16 येतं. त्यामुळे याची ट्रूथ व्हॅल्यू फॉल्स आहे. यानंतर आपण ड्वेल ऑफ गिवन स्टेटमेंट कसा लिहायचा ते पाहू. वी यूज लेटर्स स्मॉल टी and C denote tautology and contradiction respectively. If two statements contain logical connectivities like or and letters T and C, they are said to be dual of each other, which is obtained from the other by interchanging. ऑरच्या जागी अँड लिहायचं. अँडच्या जागी ऑर लिहायचं. स्मॉल टीच्या जागी स्मॉल सी लिहायचं. कॅपिटल टीच्या जागी कॅपिटल एफ. कॅपिटल एफच्या जागी टी. ड्युएल ऑफ गिवन स्टेटमेंट लिहिताना लक्षात ठेवा. अँडच्या ठिकाणी ऑर करायचं. ऑरच्या ठिकाणी अँड करायचं. स्मॉल टीच्या ठिकाणी सी करायचं आणि सीच्या ठिकाणी टी. C is replaced by T and T is replaced by C. Negation cannot be changed. त्याच्यात निगेशन असेल तर चेंज करायचं नाही. क्वेश्चन आहे
द ड्युएल ऑफ पी और क्यू इज, ड्युएल लिहिताना फक्त ऑरच्या ठिकाणी अँड केले, पी और क्यू इज पी अँड क्यू. टी और पीचा ड्युएल इज टी, स्मॉल टी च्या ऐवजी सी अँड पी. टी इज रिप्लेस्ड बाय सी, or is replaced by and, P as it is. Similarly, third one, T and P, dual of T and P चा C or P, C or P. Write the duals of the following. Number 1, dual लिहिताना number 1, P and Q ब्रॅकेट कंप्लीट और अँड. ड्युएल लिहिताना सांगितल्याप्रमाणे फक्त अँडच्या ठिकाणी ऑर करायचा आणि ऑरच्या ठिकाणी अँड करायचं. नंबर 1चा आन्सर जे आहे ते असं, वी रिप्लेस अँड बाय ऑर अँड ऑर बाय अँड. सिमिलरली नंबर 2, टी इज रिप्लेस्ड बाय स्मॉल सी, or is replaced by and or is replaced by and. Number 3, P as it is and is replaced by or bracket, not Q as it is or is replaced by and, P and is replaced by or is replaced by and, not are as it is. ड्युएल लिहिताना अगोदर सांगितल्याप्रमाणे अँड ऑर इंटरचेंज, टी रिप्लेस्ड बाय सी, सी रिप्लेस्ड बाय टी, अँड निगेशन कॅनॉट बी इंटरचेंज्ड. सिमिलरली फोर्थ वन मध्ये P और Q ब्रॅकेट कंप्लीट अँड टी. फोर्थ मध्ये P ॲज इट इज और इज रिप्लेस्ड बाय अँड, Q ॲज इट इज अँड इज रिप्लेस्ड बाय और अँड T इज रिप्लेस्ड बाय C. सिमिलरली फिफ्थ वन, P and Q and R identical with P and ब्रॅकेट Q and R. या एक्झाम्पलमध्ये पण अँड इज रिप्लेस्ड बाय ऑर अँड ऑर इज रिप्लेस्ड बाय अँड. सिमिलरली सिक्स्थ वन, P and Q and R. इथं P Q R ॲज इट इज ठेवायचं, अँड इज रिप्लेस्ड बाय ऑर P और Q और R. सिक्सचा ड्युएल आहे P और Q और R. Similarly, seventh one, P as it is and is replaced by or, T is replaced by C, or is replaced by and bracket, C is replaced by T and is replaced by or, not Q as it is. Similarly, कुठल्याही सेंटेन्सचा ड्युएल लिहिताना लक्षात ठेवायचं, निगेशन कॅनॉट बी चेंज्ड, निगेशन आहे तसंच ठेवायचं. अँड इज रिप्लेस्ड बाय ऑर, टी इज रिप्लेस्ड बाय सी अँड सी इज रिप्लेस्ड बाय टी. टी म्हणजे टॉटॉलॉजी अँड सी म्हणजे कॉन्ट्राडिक्शन. स्मॉल टी अँड स्मॉल सी. कॅपिटल एफ असेल तर कॅपिटल टी रिप्लेस करायचा आणि कॅपिटल टी असेल तर कॅपिटल एफ. ड्युएल लिहिताना ड्युएल ऑफ स्टेटमेंट. बाकीचे एक्झाम्पल एक्सरसाइजमधले तुम्ही त्या पद्धतीनं ट्रान्सफर करा, फाईन सॉल्व करा. त्यानंतर आपण पुढचा जो पाहणार आहोत तो निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट. कंपाऊंड, निगेशन ऑफ कंजंक्शन, निगेशन ऑफ डिस्जंक्शन, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन, निगेशन ऑफ बाय कंडिशनल. निगेशन ऑफ डिमॉर्गन्स लॉ वापरायचं. निगेशन म्हणजे निगेशन साईन टाकायचं. निगेशन ऑफ कंजंक्शन म्हणजे निगेशन ऑफ पी अँड क्यू इज आयडेंटिकल विथ. निगेशन ऑफ
P and Q आयडेंटिकल विथ नॉट P और नॉट Q. जसं आपण सेटमध्ये करतो डिमॉर्गन्स लॉ, A युनियन B डॅश इक्वल टू A डॅश इंटरसेक्शन B डॅश, त्याप्रमाणे इथं अँड इज रिप्लेस्ड बाय ऑर अँड नॉट P आणि नॉट Q लिहायचं. त्याप्रमाणे निगेशन ऑफ डिसजंक्शन, negation of disjunction म्हणजे negation of P and Q identical with negation P or negation Q. Similarly, third one, negation of implication, negation of implication, negation of implication. Implication's negation, implication means P implies Q. Negation of P implies Q is equal to P and not Q. P and not Q. Negation of biconditional. Negation of biconditional is equal to P, first bracket, P and not Q or Q and not P. हे आपण ट्रूथ टेबलच्या साह्यानं पण प्रूव्ह करू शकतो. निगेशन ऑफ ॲक्टिव्हिटी दिली प्रत्येक वेळी. निगेशन ऑफ कंजक्शन सुद्धा ट्रूथ टेबलच्या साह्यानं प्रूव्ह करतो. सिमिलरली निगेशन ऑफ डिसजंक्शन, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन अँड निगेशन ऑफ बाय कंडिशनल स्टेटमेंटचं आपण त्या ह्याच्यात प्रूव्ह करू शकतो. त्यानंतर converse, inverse and contrapositive. For implication, P implies Q, we can obtain three implications called converse, inverse and contrapositive. Q implies P is called converse of P implies Q. पेज नंबर 15 वर आहे, त्याचे पहा. Q implies P is called converse of P implies Q. P implies Q चा converse Q implies P असतो. P च्या ठिकाणी Q लिहायचा आणि Q च्या ठिकाणी P implies आहे तसंच. Converse, त्याच्यानंतर inverse. Inverse लिहिताना फक्त not P implies not Q is called inverse of P implies Q. म्हणजे P implies Q चा inverse. Not P implies not Q. Here P is replaced by not P and Q is replaced by not Q. And last one, not Q implies not P is called contrapositive of P implies Q. Inverse, converse and contrapositive of implication is page number 15. Now, example. Write the negation of the following. Number 1. Example number first. 3 plus 3 less than 5. Or 5 plus 5 is equal to 9. मध्ये or आहे, त्यामुळे फर्स्ट वन लेट फर्स्ट सेंटेन्सला लेट P is identical with 3 plus 3 less than 5. Q is 5 plus 5 is equal to 9. Given statement is P or Q and its negation is not P or Q is equal to not P and not Q. The negation of given statement is 3 plus 3. आपल्याला माहिती आहे लेस दॅनचा निगेशन असतो ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आणि इक्वल टूचा निगेशन असतो नॉट इक्वल टू. ऑरचा निगेशन असतो अँड. म्हणून तिथं 3 plus 3 ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 5 केलं आहे, तिथं वरती एक्झाम्पलमध्ये ऑर होतं अँड केलेलं आहे. 5 plus 5 नॉट इक्वल टू 9 केलेलं आहे. निगेशन लिहिताना 3 ठिकाणी चेंज केलेलं आहे.
पहिला लेस दॅनच्या ठिकाणी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू, ऑरच्या ठिकाणी अँड आणि इक्वल टूच्या ठिकाणी नॉट इक्वल टू. सिमिलरली सेकंड वन, let P 7 greater than 3 and Q 4 greater than 11. The given statement is and दिलेला आहे, त्यामुळे P and Q. The negation we know अगोदर पाहिल्याप्रमाणे, the negation of P and Q is equal to not P or not Q. त्यामुळे अँडच्या ठिकाणी ऑर करायचं आणि इथं ग्रेटर दॅन 7 ग्रेटर दॅन 3 दिले तर लेस दॅन ऑर इक्वल टू करायचं आणि 4 ग्रेटर दॅन 11 दिले तर लेस दॅन ऑर इक्वल टू 11 करायचं. सिमिलरली थर्ड वन एक्झाम्पल अँड फोर्थ वन आपण चेक करू. द नंबर इज अन इवन नंबर इफ अँड ओनली इफ इट इज डिव्हिजिबल बाय 2. Fourth one, let first part P is the number is an even number. Second part Q, the number is divisible by 2. Given statement is if and only if दिलेलं असल्यामुळे P double implies Q येतं आणि its negation is negation of P double implies Q is equal to P and not Q or Q and not P. The negation of given statement is a number is given but not divisible by 2 or a number is divisible by 2 but not even. Similarly, other example in exercise तुम्ही सॉल्व करा. त्याप्रमाणे पुढं राईट द निगेशन ऑफ फॉलोइंग स्टेटमेंट. आता निगेशन लिहिताना ऑल असेल तर सम लिहायचं, सम असेल तर ऑर लिहायचं, देर एक्झिस्ट असेल तर फॉर ऑल लिहायचं, फॉर ऑल असेल तर देर एक्झिस्ट लिहायचं. असं 4 प्रकारे बदल. इथं 4 एक्झाम्पल दिलेत. ऑल नॅचरल नंबर्स आर रॅशनल. Negation of all natural number of rational is some natural numbers are not rational. Not टाकायचं आणि ऑलच्या ठिकाणी सम टाकायचं. सेकंड क्वेश्चन, some student of class X are 16 years old. Second statement negation, no student of class X is 16 years old. And third one, for every there exists X, n belongs to n such that n plus 8 greater than 11. त्याचं लिहिताना समचं दिलं फॉर एव्हरी n belongs to n, n plus 8 less than or equal to 11. Similarly, fourth one statement असं रीड करतात, फॉर एव्हरी x belongs to n. आपण सेटमध्ये हे पाहिलेलं आहे. फॉर एव्हरी x belongs to n, 2x plus 1 is odd. त्याचं निगेशन लिहिताना देर एक्झिस्ट x belongs to n such that 2x plus 1 is not odd. Similarly, question number 3. Write the converse, inverse and contrapositive of the following statements. Write inverse and contrapositive of the following statement. त्याच्यानंतर अल्जेब्रा ऑफ स्टेटमेंट्स, सम लॉ, टेबल नंबर 1.21.
हा तुम्ही टेबल नोटबुकमध्ये तयार करून लिहायचा आहे. आयडेम्पोटेंट लॉ, कॉमेटेटिव्ह लॉ, असोसिएटिव्ह लॉ, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ, डिमॉर्गन्स लॉ, आयडेंटिटी लॉ, कॉम्प्लिमेंट लॉ, ॲब्सॉर्प्शन लॉ, कंडिशनल अँड बाय कंडिशनल लॉ. नंबर 1, आयडेम्पोटेंट. P and P is equal to P येतं. P or P is equal to P. कॉमेटेटिव्ह लॉ आपल्याला माहिती आहे A प्लस बी इक्वल टू बी प्लस ए असतो. त्याप्रमाणे P or Q इज इक्वल टू Q or P असतो आणि P and Q इक्वल टू Q and P असतो. कॉमेटेटिव्ह जसं आपण ॲडिशन म्हणतो किंवा मल्टिप्लिकेशन म्हणतो A इंटू बी इक्वल टू बी इंटू ए, तसं इथं P and Q इक्वल टू Q and P. सेकंड वन P or Q इक्वल टू P and Q. असोसिएटिव्ह लॉ. असोसिएटिव्ह लॉ आपण ॲडिशनमध्ये पाहतो A प्लस बी प्लस सी इक्वल टू ए प्लस बी प्लस सी. ए प्लस बीला पहिल्यांदा ब्रॅकेट असतो आणि तिकडं बी प्लस सीला असतो. तसं इथं फक्त ब्रॅकेट इंटरचेंज केला तर दोन्ही रिझल्ट अँड आणि ऑर मध्ये सेम येतात. डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ आपण चेक करू. P and Q or R is equal to P and Q or P and R. Similarly, P or bracket Q and R is equal to P or Q and P or R. डिमॉर्गन्स लॉ आपण सेट्समध्ये पाहिलेले आहेत. नॉट P and Q is identical with not P or not Q, and not P or Q equal to not P and not Q. Identity law. P and T is equal to P, P and F equal to F. And second one, P or F equal to P, P or T equal to T. Similarly, complement law, absorption law, conditional law. P implies Q is identical with not P or Q. By conditional law, P double implies Q equal to P implies Q and Q implies P. आता write the negation of the following statement. The rules used. Write the negation of the following stating the rules used. P or Q and Q or not R. निगेशन आपल्याला लिहायच्यानंतर आपण काय करतो. नंबर 1, negation of that given question is equal to. We use De Morgan's law. De Morgan's law means P and Q is equal to Q and R. De Morgan's law मध्ये निगेशन आपण टाकतो. निगेशनच्या टाकल्यानंतर पहिल्या ब्रॅकेटला आपण P लेट केलं, दुसऱ्या ब्रॅकेटला आपण Q लेट केलं. निगेशनच्या ठिकाणी मध्ये अँड आहे, त्याच्या ठिकाणी ऑर केलेला आहे. आणि पहिल्याला आपण नॉट दिला आणि दुसऱ्याला पण नॉट दिलेला आहे. त्याच्यानंतर डिमॉर्गन्स लॉ नंतर वापरला, त्याच्यानंतर कम्युटेटिव्ह लॉ वापरला आणि शेवटी डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ वापरल्यानंतर डिस्ट्रीब्युटिव्ह लॉचा उलट वापरला तर ते आन्सर आलेलं आहे. अशा प्रकारे प्रत्येक स्टेटमेंटचं निगेशन करताना ते लॉ अगोदर लर्न करा, लिहून घ्या आणि त्या लॉ नंतर आपण क्वेश्चन नंबर 2nd, 3rd, 4th तुम्ही 2 वेळा लिहून काढा, चेक करा कोणता लॉ वापरला आहे ते बघा आणि त्याच्यानुसार आपण ते चेक करू शकतो. अगोदर लॉ प्रॅक्टिस करा. इम्प्लाइज, डबल इम्प्लाइज, कंजंक्शन, डिस्जंक्शन, निगेशन. अशा प्रकारे आज आपण निगेशन ऑफ इम्प्लिकेशन, कॉन्व्हर्स, इनव्हर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह आणि
इतर एक्सरसाइज 1.3 लर्न केला. त्याच्या नोट्स पण मी खाली देत आहे, त्याप्रमाणे तुम्ही चेक करा क्वेश्चन आणि आन्सर. काही अडचण असेल तर पर्सनल व्हॉट्सअपला पाठवा. ओके.